श्री दुर्गा सप्तशती, श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः, श्री स्वामी समर्थ, श्री देव्याकवचम, ओम अस्य श्री चंडिकवचस्य ब्रह्म ऋषिः अनुष्टुप छंदः चामुंडा देवता अंगन्यासोक्तमात्तरो बीजम दिग्बंध देवतास्तत्त्वम् श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः। ओम नमश्चंडिकायै मार्कंडेय उवाच, अतिगुह्यजे संसारी मानवा सर्वरक्षक पितामहते सांगावे अद्यापि न दिले कुणा। ब्रह्म उवाच, ऐसे गुह्यतम विप्राम सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने। प्रथम शैल पुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटाती कुष्मांडा चौथी असे पंचम स्कंद माताती षष्ट कात्यायनी असे सातवी कालरात्रीति महागौरीति अष्टमा नवम सिद्धिदात्रीति नवदुर्गा यशस्विनी। हे सर्वनाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नित जलता कोणी शत्रु ने खिळितारणी विषम संकटा माजी भयार्ता शरणागता न त्यांचे होतसे केव्हा अशुभरण संकटी विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भय नसे ज्या भक्ता स्मृति देवीची पावे श्रेयस वृद्धितो देवेश्वरी तुझा नामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना ऐन्द्री गज समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरी प्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरण भूषिता माता समस्त ऐशा या सर्वयोग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्ताया रथी शोभती देवता शंख चक्र गदा शक्ति हला निमुसला युधे खेटक तोमर आणि परशु पाश आणखी कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्रधारिती नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी पाहता भय शत्रुशी देवी गे मद्रक्षतु पूर्वेसी ऐन्द्री रक्षाया आग्नेयी अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खड्गधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारे उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणि रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्षो ऐसी चामुंडा शववाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्षतु मस्तका मालाधारी ललाटासी भ्रुकुटिसी यशस्विनी त्रिनेत्रीति भ्रूमध्येसी यमघंटाती नासिका शंखिनी चक्षुमध्याशी काणाशी द्वारवासिनी कपोलकालिका रक्षो कर्णमूला शिशांकरी सुगंधा नासिकी रक्षो उत्तरोष्ठाशी चर्चिका अधरा अमृतकला जिह्वेलाती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटाती महामायाती टाळुषी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला ग्रीवेशी भद्रकालीती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बहिकंठा नलिका नलकूबरी स्कंधाशी खड्गिनी रक्षो बाहूशी वज्रधारिणी दोणी हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभीशी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा पूतना कालिका लिंगा गूधा महिष्वाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णाती पोटरीशी महाबला घोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुलो रक्षो तळवे तलवासिनी दंष्ट्रकरालि नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा
रक्तमज्जावसामांस हाडमेदाशि पार्वती अंत्राशि कालरात्रीति पित्ताशि मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफा चूड़ामणि तथा ज्वालामुखी नख तेजा अभेद्या सर्वसंधिशि ब्रह्माणि वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा अहंकार मन बुद्धि रक्षावी धर्मधारिणी प्राणापान रक्षणासी समान ध्यान रक्षणा एक वज्र हस्ता देवी प्राण कल्याण शोभना रस रूप गंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरज तमो गुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषि वाराही रक्षो धर्माशि वैष्णवी यश कीर्ति लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी ती घना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मीति पुत्राशी रक्षो पत्नीशि भैरवी पंथाशि सुपथा रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वतः स्थिता रक्षाहीन असे स्थान कवची न च बोलिले रक्षावेत्या स्त्री देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरी जाचा पाऊल टाकता कुठे कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असे लकी अर्थलाभ मिळे तेथे स्वेच्छा पूर्तीचा जय अभीष्ट वस्तु चिंतावी ते प्राप्ति सुनिश्चित परमेश्वरे अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजया त्रैलोक्या माजी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांशी जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीचा वेळी वाचावे भाव ठेवुनी दैवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय आयुषत वर्षाची अपमृत्यु कदा नभे नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विष नाशती अभिचारिक जे काही मंत्र तंत्र भूमि तळी भूचर खेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्ष चरा घोरा डाकिन्या जा महावला ग्रहभूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्म राक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदय जाचा पाहता पळती तया होतसे मान्य राजाशी सतेश यशवान तो यशवाढे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्याची पुत्र पौत्रादितोवरी देहांती परमस्थान महामाया कृपाबळे सुरदुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु अर्गलास्तोत्रम् ओम अस्य श्री अर्गलास्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषि अनुष्टुप छंदः श्री महालक्ष्मीर देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशति पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिकायै मार्कंडेय उवाच ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जय त्वं देवी चामुंडे जय भूर्तार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते मधुकैटभहंती विद्रातृवरदे नमः रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे महिषासुरहंती हे भक्तासी सुखदे नमो रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे रक्तबीजवधे देवी चंडमुंड विनाशिनी रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे अचिंत्य रूपचरिते सर्व शत्रु विनाशिनी रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तिने तुला रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे भक्तिने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधिनाशिनी रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तिने जन रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ति उत्तमा रूप जय यश देयी नाशवी षड विकार हे देव दैत्य शिरोरत्न घासती चरणावरी
रूप जय यश देई नाशवी षड विकार हे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असोजन रूप जय यश देई नाशवी षड विकार हे प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके शरणागता रूप जय यश देई नाशवी षड विकार हे चतुर्भुजे चतुर्मुख संतुष्टे परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड विकार हे विष्णु करी नित्य स्तोत्रा भक्ति ने देवी अंबिके रूप जय यश देई नाशवी षड विकार हे हिमाचल सुता नाथ गात से परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड विकार हे इंद्राणिपति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड विकार हे प्रचंड भुज दंडाचे होत निर्गव दानव रूप जय यश देई नाशवी षड विकार हे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतु रूप जय यश देई नाशवी षड विकार हे मनासारिकी पत्नी संसार सिंधु तारिणी मनोहर लाभावीति कुलवान सहचरी हे स्तोत्र आधिवाचोनी वाचा सप्तशती पुढ़े हे स्तोत्र आधिवाचोनी वाचा सप्तशती पुढ़े जप संख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा श्री देव्यार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु ओम श्री स्वामी समर्थ। अथ किलक स्तोत्रम् ओम अस्य श्री किलक मंत्रस्य शिव ऋषि अनुष्टुप छंदः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशति पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिकायै मार्कंडेय उवाच। ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिवेद दिव्य लोचना श्रेय प्राप्ति निमित्ताय नमो सोमार्धधारिणे अभिकिलकासवेहे महास्तोत्र कलोपुरे मंत्र सिद्धि तया पाठी कल्याण प्राप्ति साधका उच्चाटनादि सिद्धि से दुर्लभ वस्तु लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे न मंत्र नौषद तंत्र नको साधन आणखी जपाविन फळायेति सर्व उच्चाटनादि सिद्धि अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती तरी उत्तर लोक शंकेसी दे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ति नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथि पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्यागुणे देवी सी सर्व वाहोनी प्रसाद सेवनेतिता किलक नाम या कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे संसारी भयना कोठे सर्वत्र फिरता मही अपमृत्यु चुके त्याचा मोक्ष त्याला भरोनिया किलक निष्किलन हे जानुनी पाठ हा भरा दोषन राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यादी स्त्रिया मध्ये हातो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायिनी उच्चस्वरे करावाहा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्यजिचिया पावे सौभाग्या रोग संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धि तिलाका भूलती जन श्री दैव्याखिल स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ। रात्रि सुक्त ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करीति चे श्रद्धा सप्रेम लावोनी महामायास्तवी अशी ब्रह्मोवाच तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदु रूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू मातेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टिता पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना उद्भव काली तू माता पोषण जीवना मधे संहार रूप कल्पांती सृष्टि रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृति तूच सर्वांची गुणत्रय विभावनी कालरात्रि महारात्रि मोहरात्रि तु दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू तू बुद्धि बोध लक्षणा लज्जा पुष्टि तुष्टि शांति तू क्षमा खड्ग धारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी भुषुंडी परिघायुधा सौम्य सौम्य तद्रामाजी तू सौम्य अति सुंदर
सौम्य सौम्यत रामाजी तू सौम्य अति सुंदर परा परा हुन थूर तू एक परमेश्वरी सत्या सत्यात जी शक्ति ती तूच सर्वरूपिणी सर्वशक्ते स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टि पालक संहर्ता निद्राधीन तुझा गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णुशी मायतु शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारे तुझा स्तोत्रा ही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहित यासी दुर्धर्षम मधुकैटभा जगदीश्वर श्री विष्णु जागवी देवी सत्वर उपजो बुद्धि विष्णुसी मारावे दैत्य दोनहे रात्रि सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ श्री दुर्गाये नमः। अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सूरत समाधि वैश्याते मेधा ऋषि सांगतो विनियोगः ओम प्रथम चरितस्य ब्रह्मा ऋषि श्री महाकाली देवता गायत्री छंदः नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोगः ध्यान खड्गा चक्र गदानी चाप परिघा शूला भुषुंडी शिरा शंखा धारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषा धरा नीला सारिकी कांति पाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधु कैटभा स्तवी विधि निद्रा जगन्नायका ओम नमश्चंडिकाये ओम ऐं मार्कंडेय उवाच सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ति कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो कृपावंत महामाया तेने मन्वंतरधिप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ पूर्वी स्वारोचिषा माजी चैत्रवंशीय भूपती सूरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोला विध्वंसी वैर्यानी धावा त्यावरी बोलिला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी कोला विध्वंसी जे त्यांनी तरी सूरथ जिंकिला रण सोडोनी तो आला सांभाळी पूर आपुले जिंकिले तेही वैर्यानी भूपती क्षीण जाहला अमात्य बले दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी सेना बल लुटोनी या राजधानीशी जिंकती शिकारीचा मिशे राजा होनी अश्वस्वारतो शिकारीचा मिशे राजा होबोनी अश्वस्वारतो दुर्दैव लपू पाहे जातसे घोर काननी आश्रम मेधा मुनीचा हिंस्रक ही विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतिशी ममता युक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांची या जवळी दुष्ट ते भृत्य पीडक छळती जनवृंदाशी कोण वारील त्या खळा माझा हत्ती शूरपुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांचिया मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते सुरथ चिंता वाहोनी दुःखी स्वगत त्या वना मेधाचा आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी कोण तू कोठुनी आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचारी भूपती तया सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुनी नृपा निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला मोकळे करुनी चित्त हृदगत त्याशी बोलिला वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी स्त्री पुत्र दुर्जन माझे काढिले मज बाहेरी धन नारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लूटती धना दुःखितस्त मी वना आलो गृहवृत्तांत न कळे असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे राजोवाच स्त्री पुत्र धन जे वनवासासी कारण प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा वैश्य उवाच आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज मन माझे नावरे हे काय करावे काय ना सुचे पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी जाहले
काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी श्वास मी दीर्घ घेवोनी हृदयी दुःख भोगतो नकळे ममता कैशी जडली चित्ती माझ्या पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे। मार्कंडेय उवाच मेधा मुनीच्या सेवेची आले जुळुनी सर्वते वरिष्ठ राजा सुरथ समाधी नाम वैश्यतो विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे वैश्यराजा करी काही वार्तालाप तया स्थळी। राजोवाच भगवान उत्तर द्यावे एक प्रश्नासी माझ्या मी पराधीन चित्ताचा तेणे दुःख बहु मज सर्वांगी ममता माझ्या गत राज्यास्तव नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे स्वजन त्यक्त राहुनी ममता याची न तुटे दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे ममता दोषयुक्ता जी कळुनी झोंबली आम्हा सज्ञान असुनी आम्ही नकळे घेरलो कसे विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे। ऋषी रुवाच भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी दिवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षी स्वये क्षुधा तृषा यासी परी मोहित चित्त हे पिलांशी ओदन देती कळूनी मोह आसा आपना प्राप्त जे काही भोगाया दीर्घ काल ते मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षी इच्छिती नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे चराचर माया पाशी बांधले दृढ जे दिसे योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे जी माया स्त्री जगता सेविता पाऊले तिची भक्ता शिवर मोक्षाता प्रसन्नत्वे ती देतसे जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने सर्व मोहासिती हेतु सर्व बुद्धीशी प्रेरिका देवी सनातनी माया परा विद्या अतर्क ही जगदीश्वर विष्णुची महालक्ष्मी सुसेविका ईश्वरी बलजा मध्ये त्यात ही परमेश्वरी। राजोवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा जगीती जन्मली कोठे कैसे चारित्र देवीचे प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर तुम्हा पासुनी ते सारे ऐकू इच्छित मनमन। ऋषी रुवाच जगद्रूपी नित्य रूपा ती देवी विश्वव्यापक देव कार्य सिद्ध भाया अजन्मा जन्म घेतसे अरूपा धुरुनी रूपा उत्पन्न लोकी होतसे कल्पांती निजला हेतु श्री विष्णु शेष आसनी कर्णमळा तुनी त्याच्या मधु कैठव जन्मले ब्रह्मासी धावले खाया ब्रह्म मानी महाभय विष्णुनेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे संसार पाळुनी सारा घडी मोडी क्षणामध्ये तेजस्वरूप जो विष्णु त्याची शक्ती विचक्षण उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी दुजे आले ते दैत्य जवळी झोपला विष्णु पाहुनी जाग आणावया त्याला योग निद्रेस तोस्तवी ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मस्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावोनी महामायास्तवी अशी। ब्रह्मोवाच तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासी जना उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू तू बुद्धिबोध लक्षण लज्जा पुष्टि तुष्टि शांति तू क्षमा खड्गधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी भुषुंडी परिगायुधा सौम्य सौम्यतरा माजी तू सौम्य अति सुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्या तजी शक्ति ती तूच सर्वरूपिणी।
सर्वशक्तेस्तवायाशी स्तोत्र होईल थोडके, सृष्टि पालक संहरता निद्राधीन तुझा गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णुशी मायतु, शंकर प्रलयाधीश तूच आधार त्याशिवा, सर्वाधारे तुझा स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही, तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती, करावे मोहितयाशी दुर्धर्षम मधुकैटभा, जगदीश्वर श्री विष्णु जागवी देवी सत्वर, उपजो बुद्धि विष्णुसी मारावे दैत्य दोनहे। ऋषिर्वाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते धवा अशी, नेत्र नासिका हृदय बाहु श्री वक्ष विष्णुचे, निघाली त्यातुनी देवी ब्रह्मा सन्मुख जाहली, एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी, योग निद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन, मधुकैठव दुरात्मा बलवान पराक्रमी, चैत्य ते पाहता झाला श्री विष्णु तो अनावर, क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छितो, उठोनी विष्णुने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला, पंचसहस्त्र वर्ष ते बाहु युद्धात रंगती, उन्मत्त जाहले योद्धे महामाया विमोहित, दैत्य म्हणती विष्णुसी वर माग मनोप्सित। श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण व्हा झणी, द्यावावर इतुकाहा दुसरा न लगे मज। ऋषिर्वाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती, म्हणती विष्णुसी आम्हा वधावे जलना जिथे। ऋषिर्वाच तथास्तु म्हणुनी तेव्हा शंख चक्र गदाधर जांघेवरी ठेवनी दोघांचे शिर घे हरी, ब्रह्माच्या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी, ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला। ओम ऐं श्री अच्युत विराचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे प्रथमोऽध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। श्री स्वामी समर्थ। अध्याय दुसरा। एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देविता, महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणी। विनियोग। ओम मध्यम चरितस्य विष्णु ऋषि श्री महालक्ष्मी देवता उष्णिक छंदः शाकंभरी शक्ति दुर्गाबिजम वायुस्तत्वम यजुर्वेदः स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रित्यर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोगः। ओम शोभे अक्षगदानी शक्ति परशु घंटा धनुषकुंडिका, शोभे अंबुज खड्ग शंख सुरभि अष्टादशी हस्तिका, शूला पाश सुदर्शना धरितसे हाथी प्रसन्नानना, सेवी मी महिषासुराप हरिणी श्री लक्ष्मी पद्मासना। ओम ह्रीं ऋषिर्वाच देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण जाहले, महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर, महाबलिष्ठ दैत्यांनी देव संन्यास जिंकले, महिषासुर स्वर्गाचा इंद्र होवो निबैसला, पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे, शिव विष्णु जिथे होते विराजित सुरेश्वर, महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता, ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती, सूर्यचंद्र अग्नि वायु यमेंद्र वरुणादिका, महिषासुर गांजुनी स्वये झाला अधीश्वर, स्वर्गीचे देव भूमिस फिरती हीन दीनते, मानवा परी पृथ्वीसी भोगती दुःख यातना, दैत्यांचे वृत्त सांगोनी जाहले शरणागत, नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते, देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णुते, क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु, चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी, ब्रह्मा आणि शिवाचे ही तेज त्यात सामावले, इंद्राद्री अन्य देवांचे तेज पाऊनी उद्भव, एकत्र जाहले सारे पर्वताकार उज्ज्वल, प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा, देवता पाहती नेत्री तेजाशी तुलनानसे, तेजातुनी निघे नारी प्रकाश पडला तिचा, व्यापले ते त्रिलोकांशी शिव तेजे जिचे मुख, यमराजाच्या तेजे केस डोईस वाढले, महातेज श्री विष्णुचे भुजा उत्पन्न त्यातुनी, चंद्र तेजे स्तन दोनी इंद्र तेजातुनी कटी, वरुणापासून जंघा नितंब तेज पृथ्वीचे, पदते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या, करांगळ्या वसु तेजे कुबेराची निनासिका, प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे,
अग्नितेजात त्रिनेत्र संध्यांशे भ्रुकुटी तिची कानवायोतुनी झाले मिळाले देव तेजजे त्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रति वरुण शंख देता है शक्तीचे दान अग्निदे दिला धनुष्य वायुने भाते दोन शरासवे ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले सहस्त्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे यमाने दिधला दंड वरुणे पाश देविशी प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो देक मंडलू रोम रोमी महातेज सूर्य देई भवानिशी प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला क्षीरसिंधु हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी देवीकडे अर्धचंद्र दे केयूर बाहुशी नुपुर दोन्ही पायाशी गळ्याशी सरिसाजिरी मुद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो अस्त्र अभेद कवच देवीशी दान देतसे कमलमाला वक्षासी सर्वदा फुल्ल ऐशिजे सागर देवीशी देई पद्मपुष्पकरामधे हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव नानारत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे पृथ्वीधरता महानाग शेष दे नागहारतो अन्यान देवता देती अस्त्रशस्त्रादिभूषणे ऐशी सन्मानिली देवी अन्यान देवतांनीही उच्चस्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी आकाशी शब्द उठला भरले नभ त्या गुणे गगनी नाद मावेना नभही सान वाटले विश्व घाबरले सारे सिंधूशी कंप जाहला कंपित जाहली पृथ्वी सर्व पर्वत हालती भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जती भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले त्रिलोकाक्षुब्ध पाहुनी उठले सज्ज दैत्यते सुसज्जित दैत्यसेना सामोरी धावले त्वरे महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय जाहले सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी त्रिलोकी भरले तेज ऐशी देवी दिसे तया पृथ्वी सी दाबुनी देवी आकाशी झळके शिर व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता सहस्त्रो भुजदंडाची देवी दाही दिशा दिसे प्रारंभ जाहला युद्धा दैत्य देवीची या तिथे अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे 60,000 रथींचा उद्रग स्वामी तो लढ 1,00,000 रथींचा तो स्वामी लढे महाहनु तीक्ष्ण रोम असी लोमा 5,00,000 रथीं सवे रथी 60,00,000 सवे स्वामी भाष्कर तो लढे गजाश्वी 1,00,000 ते घेऊनि परिवारित 5,00,000 रथींचा बिडाल स्वामी तो लढे सहस्त्रो ते महादैत्य ससैन्य वाहनातुनी वाहन सहस्त्र कोटी महिषासुर त्या सवे ससैन्य करी युद्धासी हत्ती रथ ह्यातुनी तोमर भिंदी पाल शक्ती फरसा खड्ग मुसळ पट्टीशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ वधाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर घेरली देवी दैत्याने चालले युद्ध तुंबळ उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हाणिती फेकती पाश ते काही मारिती खड्ग कोणिते उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते थोडी ही थकली नाही मुखमलान नसे जरा शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तवीती ऋषिदेवता वाहन सिंह देवीचे वनात वणवा जसा रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी निश्वास सोडता देवी सहस्त्रो गण तत्क्षणी सहस्त्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारी तीरणी फरसा भिंदी पालाने खड्गपट्टीश घेऊनी सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण निर्भय देवी चेनी ते वधुनी असुराजना नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा त्रिशूल गदा शक्तीने खड्गाने असुरावधी देवीशी हर्षवाया ते मृदुंग ठोकती गण भयंकर घंटा नादे मूर्छित मारले किती शतावधी महादैत्य वधी देवी महाबला ओढले बांधुनी पाशे मारोनी तलवारती करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ शुलाने फाटली छाती शवलोळे भूमीवरी बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर तुटल्या कटी दैत्यांच्या
होती व्याकुळ संगरी, छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली, देव पिडक दैत्यांची गत प्रणकलेवरे, मधुनी तुटले कोणी जंगा घाते दुखावले, एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा, दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी, तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या, तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुणी, नाचती रणरंगी ते ताल सुर धरोणिया, खड्ग शक्ती रुष्टी हाती असंख्य धड धावती, देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती, रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी, चालण्यानुरली जागा रक्ताचे पाट चालले, अरण्या जाळतो अग्नी दैत्यसेनात शिरणी, क्षणात जाहली नष्ट जगदंबा महाबली, इंधन जळते तैसे दैत्य गेले मरोनी ते, लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर, आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी, व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वधले किती, देवीचे गणते लढती वदती दैत्य सैनिका, संतुष्टी देव आकाशी आनंदे वर्षती फुले। श्री अच्युत विरचितिया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वितीयोऽध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ। अध्याय तिसरा। सेनापति सवे मेले दैत्य सैनिक सर्वते, महिषासुर ही वधला धन्य धन्य दुर्गा महाबली। ध्यान। ओम कांति सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरो मालिका, रक्तालिप्त पयोधरा जपोटी विद्या अभिति वरा, मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा, शोभे डोई धरोन रक्त मुकुटा देवी नमो पाहिमा। ओम ऋषि रुवाच। नाश पाहुनी दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्धतो, धावून आला पुढती वधाया देवी अंबिका, संग्रामी देवी वरती सोडी दैत्य असे शर, मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे, देवीने निज बाणाने समस्त बाण तोडिले, जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले, धनुष्य ध्वजा तोडोनी बाणे विंधोनी त्या खळा, घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे, ढाल तलवार हाती तेव्हा घेवोनी धावला, धनुष्य रथ अश्वासी मुकुला सारथी सेवका, तलवार मारली भाळी सिंहासी घावतो करी, भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे, बाहूशी लागता तुटली दैत्याची तलवारती, सक्रोध रक्त नेत्राने शूल घेवो निधावला, भद्रकाली सीमाराया फेकला नभ मंडळी, सूर्यासम प्रभाजाची चालला तेजवान तो, देवीने शूल फेकोनी तोडला शूल सत्वरी, चिक्षूर मारला वेगे गत प्राण पडे खळ, आला चामर धावोनी देव पीडक दुर्जन, हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी, देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे, शक्तीचा त्या नाश झाला चामराच्या तत्क्षणी, चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित, बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे, हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडोनिया, बाहू युद्ध सुरू झाले दोघेही बळलाविती, दोघेही हत्तीवरून आले तेव्हा महितळी, भयंकर प्रहाराने मार देती परस्परा, नभातुनी उडी घेता सिंहाने शीर तोडले, चामर दैत्य तत्काळ गतप्राण पडे भूमी, शिला वृक्षादि माराणे उद्रग दैत्य तो असा, देवीचे हातुनी मेला चपेट्यांनी कराल तो, गदेने उद्भुत मेला बाणाने ताम्र अंधक, बाष्कल भिंदी पालाने मारी देवी तत्क्षणी, त्रिनेत्रिने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे, उग्रवीर्य महाहनु दैत्य तेही विदारले, बिडाल तलवारीने धडा पासुनी तोडला, दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश जाहला, सेना संहारता ऐशी रेड्याचे रूप घे खळ, महिषासुर दे ताप देवीचे गण त्रासले, हुंदाळा देत कोणाशी खुरांनी मार देतसे, पुष्ट शिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी, सिंहनादे कुणी मेले निश्वास वायुने कुणी, धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी, सिंहासी मारण्यासाठी महिषासुर धावला, जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला, महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे, शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी थोरतो, वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा, पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधु पृथ्वीशी, शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका, श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी, सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली,
वधार्थ उठली ते वहाँ क्रोध आला अनावर, बांधला दैत्य पाषाणे रणी बद्ध तया गुणे, रेड्याचे रूप सोडोनी दूसरा देह तो धरी, सिंह हो निधावे तो वार आला शिरावरी, क्षणार्धी नर तो झाला खड्ग हाती असा दिसे, ढाल तलवार देवी ती घेवोनी घाव घालिता, सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक, सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली, खड्गाने अंबिका तोडी जाहला गज व्याकुळ, दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे, चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन, सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद पावली, रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली, बलोन्मत दैत्य गरजे शिंग मारुनी पर्वता, पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिके वरी, देवी ने बाण सोडोनी केले चूर्ण महाचल, रक्तोष्टती सुधा सेवी वाचा शौर्ये प्रकंपित, देवी उवाच तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहीन गरजतील सुरेश्वर, ऋषि उवाच ऐसे बोलो नीति देवी दाबी पाया मधे खळ, कंठाशी लक्ष्मी त्याचा शूलाघात करी तसे, रेड्याचे मुख फोडोनी बाहेर येतसे नर, देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला, तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी, मस्तक तोडी दैत्याचे महिषासुर मर्दिनी, हाहाकार रणी झाला दैत्य सेना पळे भया, समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती, देवता महर्षी दिव्य दुर्गा स्तवन मांडती, यशगंधर्व ते गाती करिती नृत्य अप्सरा, श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे तृतीयोऽध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ।